यूटीएल सोलार सोलार लावणार आणि सबसिडी ही मिळवून देणार। सिंचन घोटाळ्यातील चौकशीच्या फाईलीवर आरआर आबांची सही होती, मुख्यमंत्री झाल्यावर फडणवीसांनी मला दाखवलं, अजितदादांनी सिंचन घोटाळ्याच्या चौकशीचं खापर आरआर आबांवर फोडलं। अजितदा वरिष्ठ, त्यांना मी काही बोलू शकणार नाही, आबा असते तर नक्कीच आरोपांना उत्तर दिलं असतं, रोहित पाटलांकडून वडिलांवरील आरोपांचं खंडन। गेल्यानंतर एखाद्या माणसाला वाईट बोलणं हिंदू धर्माला शोभत नाही, 2019 नंतर 5 वर्ष गप्प का होतात, अजित पवारांच्या आरआर पाटलांवरच्या आरोपांवरून आव्हाडांचा सवाल। मला घर फोडायचं काही कारण नाही, कुणी कसंही वागलं तरी कुटुंब एक राहील याचीच मी काळजी घेईन, अजित पवारांच्या घरफोडीच्या आरोपांवर शरद पवारांचं उत्तर। राष्ट्रवादी पक्ष मी काढला आणि अजित पवारांनी मलाच आयुष्यात पहिल्यांदा कोर्टात उभं केलं, राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीवरून शरद पवारांची अजित पवार यांच्यावर टीका। या वयात इतकं खोटं बोलायचं नसतं, परकीय गुंतवणुकीबाबत शरद पवारांच्या आरोपांना देवेंद्र फडणवीसांचं प्रत्युत्तर। युगेंद्र पवारांच्या प्रचारसभेत शरद पवारांकडून अजित पवारांची नक्कल, चष्मा काढून डोळे पुसत भर सभेत शरद पवारांकडून मिमिक्री। अजित पवारांकडून जयंत पाटलांची मिमिक्री, करेक्ट कार्यक्रम करणं कुणाच्याही हातात नाही, जयंत पाटलांच्या करेक्ट कार्यक्रमावर अजित पवारांची टोलेबाजी। महाविकास आघाडी आणि महायुतीत मुंबईत जवळपास 6 ठिकाणी बंडखोरी, वांद्रे वर्सोवा धारावी अणुशक्तीनगर मतदारसंघाचा समावेश। भाजपच्या विरोधानंतरही नवाब मलिकांना अजित पवार गटाकडून एबी फॉर्म, शिवाजीनगर मानखुर्द मधून मलिक अजितदादांच्या राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार, तर एक अपक्ष अर्जही भरला। सदा सरवणकर यांचा माहीम मधून उमेदवारी अर्ज दाखल, माझ्यावर दबाव पण मी लढणारच, सरवणकर ठाम, सदा सरवणकर, अमित ठाकरे आणि ठाकरे गटाचे महेश सावंत यांच्यामध्ये तिरंगी लढत। वरळीतून शिंदे गटाचे उमेदवार मिलिंद देवरांचा अर्ज दाखल, वरळीमध्ये आदित्य ठाकरे, मिलिंद देवरा आणि संदीप देशपांडे अशी तिरंगी लढत होणार। संगमनेरमध्ये भाजप शहर अध्यक्षांना ठाकरे गटाच्या शहर अध्यक्षाकडून मारहाण, राधाकृष्ण विखे पाटलांचा आरोप, तक्रारीसाठी विखे स्वतः पोलीस ठाण्यामध्ये दाखल। पंढरपूरमध्ये काँग्रेसच्या भगीरथ भालकेंच्या उमेदवारीनंतर शरद पवार गटाकडून अनिल सावंतांचा अर्ज, पंढरपुरात मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता। वाड्यामध्ये शरद पवार गटाकडून अभिजित पाटलांना उमेदवारी, तर मिनल साठे अजित पवार गटाच्या उमेदवार, वाड्यामध्ये अभिजित पाटील, मिनल साठे आणि रणजित शिंदे यांच्यामध्ये तिरंगी लढत होणार। दक्षिण सोलापूरमध्ये महाविकास आघाडीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता, काँग्रेसचे उमेदवार दिलीप मानेंचा अर्ज दाखल, मात्र ठाकरे गटाचे अमर पाटीलच उमेदवार असतील, राऊतांकडून स्पष्ट। शरद पवार गटाच्या ज्योती मेटेंचा बीडमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल, संदीप क्षीरसागरांना उमेदवारी दिल्यामुळे ज्योती मेटे नाराज। शिंदे गटाने तिकीट कापल्यामुळे पालघरचे आमदार श्रीनिवास वनगा नाराज, काल संध्याकाळपासून वनगा नॉट रिचेबल, शोध सुरू, वनगांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त। विधान परिषदेत संधी देण्याबाबतचा श्रीनिवास वनगांना दिलेला शब्द मुख्यमंत्री शिंदेंनी पाळावा, सुमन वनगा यांची मागणी। पश्चाताप झालाय आता घरी बसा ही श्रीनिवास वनगांच्या कर्माची फळं, एकनाथ शिंदे यांनाही कर्माची फळं भोगावीच लागतील, शिंदेही रडतील, संजय राऊतांची टीका। स्पेनचे राष्ट्राध्यक्ष पेड्रो साचेज यांच्याकडून सपत्नीक मुंबईमध्ये दिवाळी साजरी, फटाके फोडत दिवाळीच्या फराळाचा आनंद सुद्धा लुटला। यूटीएल सोलार सोलार लावणार आणि सबसिडीही मिळवून देणार।